नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये NNG महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण अशा बाईलाविषयी बोलणार आहे. त्याच्याविषयी मी तुम्हाला अशा गोष्टी सांगणार आहे की त्या तुम्ही कधीच ऐकल्या नव्हत्या. न भूतो न भविष्यतो अशा प्रकारचा तो बैल होता. म्हणजे की भूतकाळामध्ये तो झाला नव्हता किंवा भविष्यात पण अशा प्रकारचा बैल होणार नाही. असा बैल म्हणजे वाई तालुक्याची आन बान शान, बावधनकरांची जान, असा बैल म्हणजे हिरा, ज्याला की आपण धुरवी किंग. तर मित्रांनो, महाराष्ट्राची जी परंपरा आहे ती एकदम जुनी परंपरा आहे आणि त्या जुनीच परंपरा आणि संस्कृतीचा एक भाग म्हणजे बावधनचं बगाड. बावधनचं हे बगाड आहे अख्ख्या महाराष्ट्र तसेच कर्नाटक आजूबाजूची जी राज्य आहेत या राज्यांमधलं सगळ्यात मोठं असं बगाड ते म्हणजे बावधनचं बगाड. तर येऊत्रांनो, महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती हे जपण्याचं जे गाव काम करतं ते म्हणजेच की वाई तालुक्यातील एक गाव आहे जे की 12 वाड्यांनी बनलेलं आहे. त्याचं नाव आहे बावधन. या बावधन गावाची 1000 वर्षापूर्वीची परंपरा आहे ती म्हणजेच की आपलं बावधनचं बगाड म्हणून हे अख्ख्या महाराष्ट्राला ओळख आहे. तर मित्रांनो, बगाडाविषयी मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर मित्रांनो, ज्यावेळेस गावातील गावकरी आपल्या देवाला कुठल्याही प्रकारचा एक नवस करतात आणि तो नवस पूर्ण होतो तर तो नवस फेडण्याच्यासाठी त्यावेळेस लोक कौल लावतात. देवाला दरवर्षी कौल लावला जातो आणि त्या कौलामध्ये ज्याला कौल भेटल तो बगाड्या म्हणून त्याला त्याचा मान भेटतो. तर मित्रांनो, हे बगाड म्हणजेच की एक प्रकारचा गाडा असतो जो की लाकडी असतो आणि त्याला उंचच्या उंच शिडा असतात त्याच्यावरती त्या जो बगाड्या असतो त्याला लटकवलं जातं आणि नदीच्या पासून आपल्या मंदिरापर्यंत त्याला असं लटकवून घेऊन जातात. त्यालाच की आपण बावधनचं बगाड म्हणतो. तर हे बावधनचं बगाड असतं ते ओढण्याचा मान फक्त आणि फक्त असा खिल्लार बायलांना असतो. गावातील जी लोक असतात ज्यांना की म्हणजेच की त्या ठिकाणी खुटं असतात तर त्या खुटांना ज्या प्रकारे प्रत्येक टप्प्यावरती त्यांच्या बायलांना मान असतो परंपरेच्यानुसार तर त्या मान असलेल्या बायलांना तो खुटा भेटतो आणि त्या प्रकारे त्यांची ती बैल तिथं लावून तो गाडा ओढण्याचा मान त्यांना भेटतो. अशा प्रकारचं हे बावधनचं बगाड असतं. तर मित्रांनो, जवळजवळ 18 ते 20 वर्ष अविरत अशी सेवा देणारा बावधनचं बगाड ओढणारा धुरवीचा किंग म्हणून ओळखला जाणारा आपला बैल म्हणजे हिरा बैल. काही दिवसांपूर्वीच मित्रांनो त्याचं दुःखद असं निधन झालं. भरपूर वर्ष झाली होती की तो बावधनच्या बगाडच्यासाठी सेवा देत होता. जवळजवळ त्याचं वय आज जर आपण बघितलं तर 22 ते 23 वर्ष असं होतं आणि हा जो बैल होता जवळजवळ 18 वर्ष अविरत असा सेवा देत होता. तर मित्रांनो, नावाप्रमाणेच हिरा, कोहिनूर हिरापेक्षा पण अनमोल असा हिरा ज्याला आपण म्हणू शकतो तो म्हणजेच की बावधनचा गिरी गोसावी यांचा सोनजाई देवीच्या मठातील बैल म्हणजेच की आपला बैल हिरा. तर मित्रांनो ज्याला धुरवीचा किंग म्हणून ओळख आहे ज्याची त्याचं नाव म्हणजेच की हिरा बैल. तर मित्रांनो, हा हिरा बैल जो होता तो दिसण्यासाठी हत्तीच्या सारखा चांगला धष्टपुष्ट होता. त्याची जी शिंग होती ही अशा व्ही प्रकारातली होती ज्याला की आपण त्याला फातऱ्या म्हणून पण ओळखला जातो. कारण का ज्या बैलांची शिंग अशी बाहेरच्या साईडला आलेली असतात मोठीच्या मोठी मजबूत अशी शिंग म्हणून त्याला फातऱ्या बैल म्हणून पण ओळखलं जायचं. त्याची शरीर यष्टी, त्याची ताकद, त्याचा मजबूत बांधा, त्याचं डौलदार असं वशिंड अशा प्रकारचा जबरदस्त असा बावधनकरांचा घरच्या गायचा बैल आपले गिरी गोसावी जे की सोनजाई या ठिकाणी एक देवी आहे आमच्या इकडची वाई तालुक्यातील एकदम जबरदस्त असं जागृत असं देवस्थान आहे सोनजाई देवी या मठातील हा बैल ज्याचं नाव होतं की हिरा असा डौलदार बैल हा जबरदस्त असा बैल होता. तर मित्रांनो, गिरी गोसावी यांच्या घरच्या गायला म्हणजेच की जे मठ आहे सोनजाई देवी या मठाची बैल आहेत काही गाय आहेत त्या गायांना झालेला हा बैल म्हणजेच की खिल्लार जातीचा चांगल्या प्रकारचा असा बैल म्हणजेच की आपला हिरा बैल. तर मित्रांनो, पहाटे पहाटे सकाळच्या वेळेस हे जे बगाड असतं हे नदी किनारी जातं. त्या ठिकाणी पूजा अर्चना होती आणि त्या ठिकाणी त्या बगाडावरती त्या बगाडाला लटकवलं जातं. ज्यावेळेस हे बगाड नदीपासून गावाकडे येतं तर त्यावेळेस वेगवेगळ्या ठिकाणावरून हा जो बगाडाचा गाडा असतो हा आपल्याला घेऊन यायला लागतो. म्हणजेच की त्या ठिकाणी पक्का रस्ता नसतो. शेतामधून, शिवारांमधून किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या अशा खडबडीत अशा रस्त्यांमधून ते बगाड आपल्याला रस्त्यावरती आणायला लागतं. अशा प्रकारचं तो बगाडाचा रोड आहे. तर अशामध्ये
ते जे बगाड असतं त्या बगाडाला जी चाकं असतात ती चाकं भली मोठी अशी दगडाची चाकं असतात. म्हणून शेत शिवारामधून किंवा वेगवेगळ्या रानामधून ज्यावेळेस हे बगाड येतो त्यावेळेस त्याला ओढण्यासाठी ताकदवान आणि बलवान अशी बैलांची गरज असते. म्हणून त्यावेळेस त्या बगाडाला जवळजवळ 12 बैलांच्या जोड्या ह्या जोडल्या जातात. कारण का हे जे बगाड असतं हे ओढणं हे कुणाचं पण काम नसतं आणि त्याला ताकदवानच बैल लागतात. आणि जितकी जास्तीत जास्त बैल असतात तितक्या लवकरात लवकर हे बगाड त्या शेतातून चांगल्या प्रकारे तिथपर्यंत आपण मंदिरापर्यंत घेऊन जाऊ शकतो. तर मित्रांनो, एके काळी म्हणजेच की जवळजवळ तुम्हाला सांगतो 8 ते 10 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. त्यावेळेस आम्ही खूप लहान होतो, जवळजवळ 4थी 5वीत मी असेल. तर त्यावेळेस आम्ही खास आवर्जून बावधनचं बगाड हे पाहण्यासाठी दरवर्षी जातो. तर त्यावेळेस एक किस्सा मी तुम्हाला सांगतो हिऱ्या या बैलाचा. तर मित्रांनो, हे जे बगाड आहे ते नदीपासून निघालं, नदीपासून निघता निघता हे माय हे का एका शेतामध्ये आलं आणि ते जे शेत होतं त्या शेतामध्ये सोडलं होतं पाणी काही दिवसांनी. तर मित्रांनो, ते जे शेत होतं ते शेत पाणी त्याला दिल्याच्यामुळं चांगलं ओलं झालेलं आणि ओलं झाल्याच्यामुळं आमच्या इकडची जी शेती असते ही भुसभुशीत काळ्या मातीची शेती असते. त्याच्यामध्ये जसं ते बगाड आलं तशी ती चाकं जवळजवळ एवढी 3 ते 4 फूट अशी रोवून बसली. रोवून बसल्याच्या नंतर 12 बैलं लावून पण हे काय लवकरात लवकर काय हे बगाड बाहेर निघायला तयार नाही. ते रोवूनच बसलं. किती गजर केला, किती बैलांना मारलं, काठीनं मारलं, किती बैल ताकद लावतात तरी हे काय बगाड निघायचं बाहेर. म्हणजेच की तो जो गाडा होता तो काय त्या रावलेल्या ठिकाणावरून निघायचं घ्यायना झालंय. चांगलाच ऋतून बसला. त्या गाड्यांमध्ये जो झुपला होता त्यावेळेस त्या खुट्याला मान होता आपला बैल म्हणजे हिरा बैल. पण हिरा जो बैल होता त्या बैलाचा जो मान होता तो पुढच्या साईडला होता. जे गाडा असतो गाडा त्या गाड्याला जिथं झुंपले जातात मेन बैल जिथं की जोखड असतो त्या जोखडाला म्हटलं जातं दुर्वी. तर त्या दुर्वीला जी झुपलेली ती दुसरी बैलं झुपली होती आणि त्या दुर्वीच्या पासून रस्सी चांगल्या प्रकारची मजबूत अशी कासरा बांधलेला असतो आणि त्या प्रत्येक ठिकाणावर काही अंतरावर जवळजवळ 10-15 फुटावरती एक शिवाळ लावलेला असतं आणि त्या शिवाळाला ती बाकीची बैलं जोडलेली असतात. म्हणून तर जो हिरा बैल होता त्या हिरा बैलाचा जो मान होता तो पहिल्या शिवाळावरती होता. म्हणजे तो तिकडच्या साईडला वडत होता पण त्याची ताकद काय लागत नव्हती. गजर व्हायचा काशीनाथाचं चांगबलं, काशीनाथाचं चांगबलं. हजारोंचा जनसमूह म्हणजेच की जवळजवळ हे जे बगाड म्हणतो तिकडं हजारो लोक खास आणि खास हे बगाड पाहण्यासाठी येतात. भरपूर लोकांची श्रद्धा या बगाडावरती म्हणून भरपूर लोक तिकडच्या साईडला जमतात. आणि गजर झाला एकच आवाज घुमतो तो म्हणजेच की काशीनाथाचं चांगबलं. जसं गजर झाला तसं बैल ओढायला सुरुवात करतात. तर भरपूर वेळा गजर केला तरी काय तो गाडा काय बाहेर निघायला तयार नाही. एकानं ओळखलं की हा जो बैल आहे हिरा हा चांगल्या प्रकारे तिकडच्या साईडला पुढच्या साईडला ताकद लावतो. जणू घोडा कसा 2 पाय करून उसाळ्या मारतो तशा प्रकारचा पुढच्या साईडला हिरा हा बैल उचळत होता. हे जाणून तिथल्या एका जणानं एका लोकांनी काही लोकांनी तिकडच्या साईडला हिराला पुढच्या साईडला सोडून त्याला मधल्या साईडला झोपला. मधल्या साईडला हिराला झोपल्याच्या नंतर पुन्हा एकदा लोकांनी गजर केला काशीनाथाचं चांगबलं. सगळ्या बैलांवरती काट्या पडत होत्या. कारण का बैलांच्या ताकदीशिवाय हे काय गाडा हलत नव्हता. काट्या पडायला लागल्या जसा गजर व्हायला लागलं बैल भरपूर ताकदीनिशी सगळ्यांनी ताकद लावून गाडा ओढण्याचा प्रयत्न करतात. गाडा बाहेर निघायला आला तर परत आतल्या साईडला ओढला जायचा. अशा प्रकारे जवळजवळ 8 ते 10 वेळा होऊन पण काय गाडा बाहेर निघाला. शेवटी पुन्हा एकदा हा जो हिरा बैल आहे हा सतत उसाळ्या मारतोय आणि चांगल्या प्रकारची ताकद तो लावतोय हे ओळखून तिथले त्याचे जे मालक होते गिरी गोसावी ह्यांनी ते जाणलं आणि त्यांनी सगळ्या लोकांना रिक्वेस्ट केली की आपला जो हिरा हा बैल आहे त्याला आपण दुर्वीला घालूया. दुर्वी म्हणजेच की त्या गाड्याची मेन जागा, मेन शिवाळ जिथं की आपण लावतो त्या शिवाळाला मेन त्याला झोपूया. पुन्हा एकदा बैल खुलली गेली. त्या जो बैल होता तरणा बांड असा खोंड होता आपला हिरा त्याला घेतलं आणि त्याला पुन्हा त्या शिवाळ्यात झोपलं. आणि त्याला झोपल्याच्या नंतर जसा गजर झाला काशीनाथाचे चांगबले तसं जी हिऱ्याने उसळी घेतली. घोडा जसा आसमानात 2 पाय करून वरती येतो तशी हिऱ्याने जी उसळी घेतली तसा दणक्यात असा बाहेर तो गाडा निघाला.
सगळीकडे वा वा व्हायला लागली. चांगल्या प्रकारे त्या चिखलातनं त्या रवलेल्या भागातून हा गाडा कसा बसा हिऱ्याने बाहेर काढला. जसा हिऱ्याने बाहेर काढला तसा सगळीकडे जयघोष व्हायला लागला. आणि तो जो किस्सा आहे तो एकदम जबरदस्त असा किस्सा आहे. मानलं जातं की हा हिरा हा बैल आहे, हा सोनजाई देवीचा बैल आहे, कारण का तिथल्या मठातला बैल आहे, तिथल्या गायीचा तो बैल आहे. तो डोंगर रांगांमध्ये खाऊन पिऊन तिकडच्या वावरामध्ये तो मोठा झालेला. जणू एक प्रकारची त्यावेळेस कुणाच कुणालाच वाटत नव्हतं की हा गाडा बाहेर निघेल बाहेर निघेल. आणि अशामध्ये ह्या हिरा बैलानं तो गाडा बाहेर काढला. जणू एक प्रकारे आपण ज्यावेळेस गजर द्यायचो काशीनाथाचे चांगबले, जणू त्याच्यामध्ये एक दैवी शक्ती संचारली आणि त्या गाड्याने तो गाडा होता तो बाहेर काढला. अशा प्रकारचा जबरदस्त असा किस्सा होता ह्या आपल्या हिरा बैलाचा. एक प्रकारे दैवी शक्ती लाभलेला असा आपण बैल त्याला म्हणू शकतो, कारण का हिरा हा जो बैल होता हा अंगापिंडानं तसंच ताकदीनं एकदम जबरदस्त होता. आणि बावदनचं बागाड म्हटलं की त्याच्या अंगात काय यायचं काय माहिती. जसा बागाडाला त्याला तो झुपला आणि गजर इकडच्या साईडला झाला काशीनाथाचं चांगबलं की त्याच्या शरीरामध्ये 100 हत्तींचं बळ यायचं. आणि असा हा किस्सा होता की कुणालाच हा गाडा निघत नव्हता त्या काळी त्यानं हा का हा गाडा काढलेला बाहेर. त्यापासून सगळ्या महाराष्ट्राला अख्ख्या आजूबाजूच्या गावाला माहिती झालं की हिरा म्हणून हा एक बैल आहे. आणि अशा जबरदस्त त्याचा किस्सा होता की त्यानं हा गाडा काढलेला. मग आणि त्याच्या बरोबरीलाच त्याचा जो जोडीदार शिंगऱ्या शिंगऱ्या बैल तो पण तशाच त्याच्याच प्रकारचा ताकदीचा आणि घरच्याच गायचा. ही जी जोडी होती हिरा आणि शिंगऱ्या अख्ख्या महाराष्ट्रात प्रसिद्ध झाली. आणि प्रत्येक बागाडाला हा त्याला झुपला जातो म्हणजे झुपला जातो. आता जवळजवळ 18 ते 20 वर्ष अविरत त्यांनी सेवा दिली. त्याला नंतरच्या काही काळामध्ये गुडघ्याचा त्रास व्हायला लागला. बैल सारखाच पाय वरती उचलत होता. आत्ता मागच्या वर्षी ज्यावेळेस आपलं बावदनचं बागाड झालं त्यावेळेस पण त्याला आणला होता आणि त्याला तिकडच्या साईडला थोडाफार त्याला सेवा देण्यात आली होती बावदनचं बागाड ओढण्याची. पण आता बैल पण म्हातारा झाला होता आणि त्या त्याला पण त्याचे पाय साथ देत नव्हते. आणि अशाच आपला जो हिरा आहे सगळ्यांच्या मनावरती राज्य करणारा हिरा कोहिनूर हिरापेक्षा पण अनमोल असा आपला जो हिरा होता त्या बैलाचं काही दिवसांपूर्वी दुःखद निधन झालं. तर असा बैल जो असतो तो मित्रांनो खरंच न भूतो न भविष्यतो आपण म्हणतो की कधी झाला नव्हता आणि होणार पण नाही. अशा प्रकारचा हिरा बैल सगळ्यांच्या मनावरती राज्य करणारा अख्खं बावदन गाव वाई तालुका तसंच अख्खा महाराष्ट्र हळहळला ज्यावेळेस हा बैल वारला असं सगळ्यांना समजलं. आणि अशा प्रकारची ही जी कहाणी होती मी स्वतः डोळ्यांनी बघितली आहे म्हणून मी हा किस्सा तुम्हाला सांगावा असं मला वाटलं. तर मित्रांनो हे सांगताना जर माझं काही चुकलं असेल तर तेवढंच मला तुम्ही सांभाळून घ्यावं आणि तेवढंच तुमच्या पोटात ते घ्यावं अशीच मी इच्छा करतो. आणि खरंच म्हणजे खरंच मनापासून दुःख होतं आहे की आपला जो हिरा हा बैल होता ज्याला की फात्र्या बैल पण म्हणून आमच्या इथं ओळखलं होतं असा न भूतो न भविष्य तो आपल्या इथं होऊन गेला. आणि आपलं भाग्य माझं भाग्य समजतो की मी त्याला जवळनं बघितलं त्याला हात लावलाय गोंजारलाय. आणि अशा प्रकारचा हा नंदीचा अवतार होता असं आपण मानू शकतो. आणि देवाचं देणगी मिळालेला असा हा बैल त्याला खूप खूप मी अभिवादन करतो आणि भावपूर्ण श्रद्धांजली देतो की बाबा माझं भाग्य आहे की मी त्याला पाहिला. तर मित्रांनो अशाच प्रकारे बैल असतात जे की दावणीला होऊन जातात त्या मालकाचं आपण नशीबच समजावं आणि त्या आजूबाजूचे जे लोक आहेत त्यांचं पण नशीब समजावं. असा बैल होता तो आपला हिरा न भूतो न भविष्यतो.